नमस्कार मंडळी, स्नेहरंग यूट्यूब चॅनलमध्ये मी स्नेहा पराडकर तुमच्या भेटीला परत आले आहे. आणि खूप दिवसांनी म्हणजे गॅप पडला आहे, कारण त्याचं होतं कारण नेपाळला मी आणि माझे मिस्टर गेलो होतो. तर ती पण एक सिरीज आपल्याला बघायला मिळेल आणि चालू केलेत ते व्हिडिओ. तर आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर आपण एखादा पदार्थ चांगला झाल्यानंतर कसं म्हणतो की काय अफलातून झालाय म्हणून, पण आज खरोखर मी तुम्हाला अफलातून बर्फी दाखवणार आहे. आणि ही मुंबईची शान म्हणतात की मोहम्मद सुलेमान काहीतरी मिठाईची दुकानांची नावं जी आहेत, मोहम्मद अली रोडला जी मिठाईंची दुकान असतात, तर खास ह्यांच्याकडे ही मिठाई मिळते आणि खूप सुंदर लागते ही. तर बहुतेक लोकांना माहीत पण नसेल, अफलातून नाव पण ऐकलं नसेल, पण नक्की तुम्हाला मी दाखवते आणि खूप सोप्या पद्धतीने करता येते. आपले घरातलं जे सामान असतं त्याच्यापासून आपल्याला ही बनवता येते. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण ह्याचं जे सामान जे घेतलेलं आहे तर ते वाटीच्या प्रमाणात मी घेतलेलं आहे. आपण छोटी मोठी कुठलीही वाटी घेऊ शकतो, आपल्याला जेवढ्या प्रमाणात ती मिठाई करायची असेल तर. तर हा आहे मावा. बाजारात विकत मिळतो तोही, किंवा घरी बनवला तरी चालेल. ही आहे मिल्क पावडर. दूध आहे. बारीक एकदम रवा आहे. जर जाडा रवा असेल तर मिक्सरवर फिरवून घ्या. गाय तूप आहे. आणि तेलामध्ये नाही करायची, कारण ह्याला तुपाचाच एक खमंग वास येतो मस्त, आणि चव पण छान लागते. आणि आपल्याला 1 वाटी साखर लागणार आहे. वेलची पूड आहे आणि थोडे ड्रायफ्रुट्स आहे. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम आपण पॅनमध्ये हे सर्व तूप घालून घेणार आहोत, जे आपण 1 वाटी पूर्ण घेतलेलं आहे. सगळं साहित्य एकदम समप्रमाणात घ्यायचंय, त्याच्यामुळे काही चुकण्याची भीतीच नाहीये. आणि आपण जसा शिरा बनवतो तशाच पद्धतीने ही मिठाई बनवतात. फक्त आपण याच्यात मावा आणि मिल्क पावडर ऍड करणार आहोत. तर हा बारीक रवा आहे. आता गॅस एकदम मध्यम ठेवायचा आणि हा आपल्याला छानपैकी परतून घ्यायचा आहे. अगदी गोल्डन ब्राऊन रंगाचा होईपर्यंत आपल्याला तो परतायचा आहे व्यवस्थित. आणि घाई करायची नाहीये, खूप शांतपणे ही मिठाई करायची आहे. अतिशय चवीला सुंदर लागते आणि खूप दिवस टिकते पण ती. मध्यम आचेवर आपण तो व्यवस्थित तुपावर परतून घ्यायचा आहे आणि अगदी लालसर परतायचा आपल्याला तो, कारण ह्या मिठाईचा रंग आहे तो असा ब्राऊन टाईप असतो एकदम. अतिशय सुंदर लागते. आता गोल्डन ब्राऊन रंगावर आपला मस्त रवा भाजून झालेला आहे. आता पुढची स्टेप आपल्याला जी करायची आहे, तर आपण याच्यामध्ये ही 1 वाटी साखर घालणार आहोत. साखर घातल्यानंतर त्याचा रंग, साखरेच्या कॅरमलाइजमुळे त्याचा रंग अजून आपल्याला ब्राऊन होत जाणार आहे. आणि ह्या स्टेजला आता आपल्याला हे सर्व हलवत राहायचं आहे व्यवस्थित. पूर्ण स्किल जे आहे तर ते ही हलवत राहण्यावरच आहे. आपण ह्याच्यातच आता ही 1 वाटी मिल्क पावडर घेतली आहे. आणि न थांबता हे मिश्रण सर्व सतत आपल्याला हलवायचं आहे. हळूहळू याचा रंग अजून ब्राऊन होईल साखरेमुळे. खूप व्यवस्थित परतून काढल्यानंतर हा असा एकदम डार्क कलर व्हायला लागलाय. आता या स्टेजला आपल्याला ह्याच्यामध्ये दूध आणि मावा मिक्स करायचं आहे. 2 वस्तू राहिल्यात आपल्या. तर आपण दूध एकदम हळूहळू घालूया. आणि हा मावा आहे आपण याच्यात घालूया. आणि आता हे मिश्रण पटापट हलवत राहायचंय. मावा त्याच्यात मेल्ट होत जाईल. गॅस एकदम मंद ठेवलाय मी आणि हलवत राहायचं आपल्याला सतत हे. पण विरघळून जातील त्याच्यात, गरम होतील तशा. आणि एक आता गोळा घट्ट होईल मस्तपैकी. आपला गोळा व्यवस्थित परतून झालेला आहे आणि इतका सुका करायचा तो. आपल्याला वड्या पडायच्या त्याच्या. आणि थोडंसं आपण याच्यात बदाम पिस्ता थोडंसं घालूया आणि थोडं गार्निशिंगला ठेवूया.
आणि ही वेलची जायफळची पूड आहे, ती आपण भरपूरशी घालूया, 1 चमचा. आणि पुन्हा एकदा आता परतून घेऊया आणि गॅस काढून टाकूया. आता आपल्याला एका डिशमध्ये आणि ह्याच्यावर आपल्याला आता वड्या थापायच्या. एका प्लेटला मी तूप लावून घेतलंय आणि हे मिश्रण आहे तर आपण याच्यावर आता थापायचंय. चौकोनी ट्रे असेल तर त्याच्यात थापलं तरी चालेल, कारण या वड्या असतात त्या आयताकृती असतात, लगेच नाही होणार, नंतर आपल्याला हे करायला लागेल. आता ह्याला आपण स्क्वेअर शेप बनवलाय. ह्याच्यावर आपण आता हे बदाम पिस्त्याचे जे काप आहेत भरपूर प्रमाणात असे पसरवायचे. आणि घाई असेल तर फ्रीजमध्ये सेट करायला ठेवली तरी चालेल, नाही तर 2 तास आपण अशी वाऱ्यावर जर ठेवली तरी पण ती व्यवस्थित सेट होते. आणि थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं. अतिशय सुरेख दिसते बघाल तुम्ही. आणि नंतर मग त्याच्या वड्या पाडून दाखवते मी थोडी सेट झाल्यानंतर.